माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? राखण करते मी रावजी. माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहे कुणीतरी. औंदाच गवरीस बाई मी 16 गाठल ग. चोळी दाटली अंगाला बाई, कापड का फाटल ग. काळीच माझं धडधड करी, उडते पापणी वरचे वरी. रावजी हात नका लावूजी,